हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू द चॅनल. आज आपण बनवायला शिकणार आहोत ओल्या हळदीचं लोणचं. हे लोणचं ऑइल फ्री आहे आणि याला आपण 7 ते 10 दिवसाच्या आत वापरू शकता. हे झटपट बनणारं लोणचं आहे. तर आपण बघूया हे लोणचं कसं बनवतात. त्या अगोदर आपल्याला सर्वांना माहीत आहे की हळदीचे भारी उपयोग असते. आपण घरी सुकी हळद आपल्या जेवणात वापरत असतो, त्या प्रकारे आपण ह्या ओल्या हळदीचा उपयोग करू शकतो. त्यासाठी लागणार आहे पाव किलो हळद, अर्धा चमचा जिरे पूड, एक अख्ख्या लिंबाचा रस, पिंक सॉल्ट किंवा सेंधव नमक, 4 उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि अर्धा चमचा साखर. आपल्याला साखर हवी असेल तर आपण वापरू शकता. आता आपण बघत आहोत हळदीच्या वरच्या सर्व साली आपण सोलून घेणार आहोत. अगोदर एक एक करून कंद आपण स्वच्छ करणार आहोत. त्याला आपण पोटॅटो पीलर देखील वापरू शकता पील करण्यासाठी. तर आता बघत आहोत आपण की हळदीचे कंद एकदम स्वच्छ झालेले आहेत. आता ते कंद आपण चांगले किसून घेणार आहोत. हळदीत कर्क्युमिन असतं, त्याच्यामुळे त्याच्यात अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते. अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे सूज किंवा काही लागलं तर आपण हळद उपयोगात आणतो. ब्लड ग्लुकोज लेवल कमी करणारी असते. त्याचप्रकारे हळदीचे अनेक फायदे आहेत. त्वचेसाठी उपयुक्त असते किंवा आपल्या पाचन संस्थेसाठी भरपूरच अशी उपयोगी ठरते. आता सर्वप्रथम आपण किसलेली हळद घेणार आहोत. त्यात आपण मिरच्या टाकल्या, त्यात आपण अर्धा चमचा साखर, मीठ हे मिश्र करून घेणार आहोत. जिरेपूड आणि शेवटी लिंबाचा रस. तर आहे की नाही ही झटपट रेसिपी. आता हे आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिश्र करून झाल्यावर आपण हे लोणचं बरणीत भरणार आहोत. हे फ्रीजमध्ये अगदी 7 ते 10 दिवस छानपैकी राहते. त्यामुळे आपण केव्हाही याचा उपयोग करू शकतो. अगदी पोळी बरोबर सकाळी जाताना किंवा घरी जेवणाबरोबर हे लोणचं खाण्यास एकदम स्वादिष्ट असते. तर आता आपण मिक्स केल्यानंतर पाहत आहोत की आपण स्वच्छ बरणीत हे बंद करून ठेवणार आहोत. हा लोणचं आपण 7 ते 10 दिवस ठेवू शकतो आणि वापरात आणू शकतो. Thank you for watching the channel.